करूया देवर आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. आमेन. सर्गाचे राणीये उल्हास पाव हालेलुया. कित्याक जाका तू वावूंक फावो जाल्ली. हालेलुया. तो आपणे सांगले बरी जिवन जाला. हालेलुया. आमा पासो देवा लागी माग. हालेलुया. संतोषानी उल्हास पाव औंकार मरिये. हालेलुया. कित्याक सोमीक खरोस जिवन जाला. हालेलुया. माग्या ये देवा तुझ्या पुता आमच्या सुम्या जेजू ख्रिस्ताच्या जीवनपणावर संसार संतोष दया केला. ताचे माई औंकार मरिये सासनाचे जिनी असो संतोष आमका लाभस कर म्हण आम्ही मागता. त्यास ख्रिस्त आमच्या सुम्या मरिफात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशी आधी तशी महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या भडव्या मुझ्या सर्गींचे दयेन म्हाका दिलाय. तुझे तळपेन मुझी पोत कुसोराय. म्हाका राख संभाळ आणि सलय आमेन. श्रेष्ठ भडव्या सा मिंगेली आमच्या झुजात आमका संभाळ. दंसराच्या कोट्यापणाच्या आणि पासांचेर आडी आमका धाड दे. समी देव तांका फर्मावरून परतून मागता. आणि तू ये सर्गावयल्या फौजींच्या कुवारा आत्मे विबाडो संसारार विस्तारल्या सैतानाक आणि त्याच्या हेरा कोट्या देवाच्या पदवी नियम कडा लटून गेला. आमेन. शासनाचो विषय दितांका येसुम्या आणि निरंतर प्रकाश तांचेर फांकदी समाधाने ते विषय घेऊन दीत. आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव. तुझे राज आमकां येव. तुझी खुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये खुरपेन भरले सुमी तुझे सुबह आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कुरपेन भरले सुमी तुझे सुबह आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कुरपेन भरले सुमी तुझे सुबह आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या मगाच्यानो आम्ही सगळी आराधनात तयार जाऊया. सगळी आम्ही दिंब्यात पडूया. आमची तकली बागावून आमच्या सोम्याक मान बघून ताका आमच्या मध्ये स्वागत करूया. हालेलुया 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 हालेलुया. आराधन तुमका जेसू. आराधन तुमका बाप्पा. आराधन तुमका पवित्र. आज या शुक्रवारचे दिवस आमचे जिणी तुझ्या हातात नव्यान समर्पित. या सकाळच्या वेळात तुझ्या हजरपणात आज आम्ही सगळी आयल्या. ओ मगळा जेजू त्या रूपात हजारांच्या मुजा जेजू जेजू आत्म्या रूपात
रूपार तुझ्या काळजांत साय उंड्या रूपार या सक्रमेंतान तू हजर साई सब्दर पार पवित्र पुस्तकान तू हजर साई जेजू म्हाका सदांच सदांच देव या घडी या सक्रमेंतान तू हजर साई उंड्या रूपार तू म्हज्या काळजांत ताई कम्याक जेजू कित्याक तू म्हाका कुडीन आनी अदोस करूंक येताय म्हाका अतून दिवंक येताय आराधन तुका सम्यान जेजू आराधन तुका सम्यान जेजू आराधन तुका सम्यान जेजू हालेलुया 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 जेजू तुका आराधन जेजू तुका महिमा जेजू तुका स्तुति जेजू तुका वंदन हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 रिया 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 Hallelujah, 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 Come and worship Royal Priesthood. Come and praise Him. Holy nations, worship Jesus, our Redeemer. He is precious, King of glory. King of glory, come and worship. Come and worship. Royal priesthood. Royal priesthood. Come and praise Him. Come and praise Him. Holy nations, holy nations, worship Jesus, worship Jesus, our Redeemer, our Redeemer. He is precious. He is precious, King of glory,
King of glory, येणारासिया श्रेष्ठ हो Garcia Hachanawa Arasia Jesus ya Moladiktu Rai mai misu. John chapter 1:29. John chapter 1:29. João Baptist म्हणालो, पळया देवाची शेळी संसाराचे पाप कटती. पळया देवाची शेळी, देवान मुझे आणि तुझे पाप निवारच्याक मका आणि तुका पातकाच्या संकलेतावन पातकाच्या बंदपसतावन मेकले करच्या खातीर धाडली. या संसाराक धाडली ती शेळी. ही शेळी आमच्या पूर्वजांनी तांचे पातक रडूंक पातकाच्या बक्षाण्या खातीर सल्लो करूंक वापरले ते शेळये भशेन न्हय. एकच पावटी या शेळयेच्या बलये वरवीं मुझे आणि तुझे पातक नितळ जाता. मुझे आणि तुझे पातकाच्या संकलेतां सुटका मेळटा. ही ती देवाची शेळी संसाराचे पाप कटतात तसली. एक संत म्हणता, जेजूचे एक थेंबो रगत पुरो सगळ्या संसाराचे पाप निवारू. एक थेंबो रगत. आज या बहु पवित्र सक्रामेंतांत आसा ती देवाची शेळी संसाराचे पाप करता ती. ही देवाची शेळी संसाराची पाप करता ती. ही देवाची शेळी मका पतकांतां सोडयता ती. ही देवाची शेळी मुझे मुखामळ परचल अशें करता ती. ही देवाची शेळी मका पिडे शिडेतावन सुटका दिता ती. ही देवाची शेळी बेसा जाल्ले मुझे कुटुंब एक करता ती. ही देवाची शेळी मुझ्या फायनान्शियल एरियांत मका सुटका दिता ती. ही देवाची शेळी भुरग्यांचे देणे लबयता ती. ही ती देवाची शेळी. ही ती देवाची शेळी. ही ती देवाची शेळी. सुवांक केल्ले उगडापण पहिलो अध्याय 8वें वाक्य. हांव आरंभ
आणि अंत. आता असा तो आधी असलो आणि या पुढे येऊन तो सर्व पदवेदार म्हणता सर्वस्व होय. आरंभ आणि अंत यस्सु स्वामी तुझ्या आणि मुझ्या मुखात या बहुपवित्र साक्रामेंटात असा. आज त्या दळबरांच्या सर्वेस्परामुखार, त्या दळबरांच्या रायामुखार, आज त्या आमच्या स्वाम्यामुखार आमचे दोन्ही हात वैर उभारया. आमचे दोन्ही हात वैर उभारया. Psalm 87 दळबरांच्या सर्वेस्परा आमकां परतून वैर काड. तुझ्या मुखामळ सो परसळ आमचेर फांकोन दी आणि आमकां सडवण मेळटली. आमी सगळ्यान दापटी तुझ्या या साक्रामेंटांत जावन आज ताचो परसळ आमचेर पडटे आसा. त्या देखून देवाचे उतर म्हणटा मालाकी 3:20 पूण तुमकां ताच्या नावाची भिरांत धरतल्या. नितीचो सूर्य उदेतलो आणि ताच्या किरणांनी भलायकी आसा. ताच्या किरणांनी भलायकी आसा. आज या पवित्र साक्रामेंटांत जावन ताची किरणां आज आमच्या जिविताचेर, आमच्या कुटुंबाचेर, आमच्या भुरग्यांचेर, आमच्या कामाचेर तो वाडयता आसा. आज आमचे दोन्ही हात वैर उबारया. आमचे सगळे असतात काय हर एक आमचे स्ट्रगल त्या सोम्याच्या समर्पण दिवन आज मागया तुझ्या मुखामळाचो परजळ आमचेर फांकोन दी आणि आमकां सडवण मेळटली. तुझ्या मुखामळाचो परजळ आमचेर फांकोन दी आणि आमकां सडवण मेळटली. दापटी घट्टतळ्यान सांगया तुझ्या मुखामळाचो परजळ आमचेर फांकोन दी आणि आमकां सडवण मेळटली. तुझ्या मुखामळाचो परजळ आमचेर फांकोन दी आणि आमकां सडवण मेळटली. तुझ्या मुखामळाचो परजळ फांकोन दी आणि आमकां सडवण मेळटली. तुझ्या मुखामळाचो आणि आमकां सडवण मेळटली. तुझ्या मुखामळाचो आमकां सडवण मेळटली. तुझ्या मुखामळाचो आणि आमकां सडवण मेळटली. तुझ्या मुखामळाचो परजळ फांकोन दी आणि आमकां सडवण मेळटली. तुझ्या मुखामळाचो परजळ फांकोन दी आणि आमकां सडवण मेळटली. तुझ्या मुखामळाचो परजळ फांकोन दी आमकां सडवण मेळटली. तुझ्या मुखामळाचो फांकोन दी आणि आमकां सडवण मेळटली. हालेलुया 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 ते पुढे हालेलुया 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 तालियां पेटवून संग्या जेजू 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 जेजू
Jesu, Jesu, Sanjay, Jesu, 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 आप या Jesu, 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 Hallelujah, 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 hallelujah. दोन्ही हातातील घट्ट स्तुती करूया. सौम्याची स्पर्श याकडे देवाने ते असा, स्पर्श याकडे देवाने ते असा. येसू या घडी तुझ्या खटल्याला गे असा. येसू या घडी तुका स्पर्श करू घेता. जेजू पेद्रूच्या घरा गेलो, पेद्रूचे संस्कृत आयका निघून असले, आणि तिका उठेले. आज जेजू तुका हात लावून उठयता. आज जेजू तुका स्पर्श करता. जेजू तुझ्या PCODची समस्येतान तुका सुटका दिता. आज रोमॅटिक आर्थरायटिस तान तुका सुटका दिता. आज किडनीच्या समस्येतान जेजू तुका सुटका दिता. पेंटेच्या खेळच्या दुखीत तुका जेजू आज सुटका दिता. तुझ्या फायनान्शियल एरियान जेजू तुका आशीर्वाद दिता. तुझ्या वाटेत येऊनचे हर एक अडखळे जेजू काढून देता. आप जेजूचे नाव जेजू हालेलुया, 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 तुझ्या मुखार रवला. अनुभव कर, अनुभव कर. विश्वास, बिलीव, बिलीव. जेजू तुका स्पर्श करते सा. जेजू तुझे दुःखा पुसून करता. जेजू तुझे दुःखा पुसून करता. जेजू तुझे दुःखा पुसून करते याकडे. जेजू तुका स्पर्श करते सा. जेजू तुका स्पर्श करते सा. जेजू तुका स्पर्श करते सा. रिया, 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 रिया. जेजू, जेजू, जेजू. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. स्तुती करते राहा, स्तुती करते राहा. देवाची सम्याची स्पर्श देवाने ते असा. टेंटच्या लेफ्ट साइडीन कोणा समस्या असा. तू येन तोपल्या परी तू कसता. जेजू तुका याकडे स्पर्श करनासा. स्पर्श करनासा. स्पर्श करनासा तुका. आज तू डिप्रेशन असाय. जेजूच्या हातात सोड. जेजू गुलाम दळिताम. जेजू, जेजू,
राईट हाताच्या मसल्सचे समस्या जेजू गुण करतात. जेजू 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 तुझ्या जीवितात 1000 अडखळ असणे आज जेजू तुला म्हण कन्सीव जायचे म्हणून मस्त असा ट्राय करण्यास आहे तिथे जाते ना तुझ्या गर्भाचे हातभर जेजू सांग जेजू आज मुझं गर्भ आपण आज मुझं गर्भ तो आपण जेजू आज मुझं गर्भ तो आपण जेजू आज मुझ्या गर्भात भुरग्यांचे देणे घाल जेजू ये गर्भ आशीर्वादित कर जेजू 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 राईट हाताचे मसल्सचे शिरो वडल्या परिस्थितात जेजू तुका स्पर्श करण्याचा तुम्हाला 2-3 महिने या 2-3 वर्षांता तुका या समस्या असा जेजू तुका रिलीज करता जेजूचे नाव उल्लेख जेजू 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 डिस्ट्रॅक्ट जाय नका जेजू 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 सौकास गावते रवा जेजूच्या नावाची सकत वळण येते असं कोणाक राईट पायाच्या सकळल्या गांठीकडे बैला साईडीर उलोप असा जेजू तुका स्पर्श करण्यासा घडीभर शांत राहूया घडीभर शांत राहूया शांत राहा
जेजू तुझ्या मुखार आसा. या उंड्या रुपार ह्या सक्रमेंतांत आसचे ताचे हाजरपण नीस तूं पत्यतायगी या सक्रमेंतांत जेजू आसा तूं पत्यतायगी. या सक्रमेंतांत जेजू तुका पळयता आसा तूं पत्यतायगी. Do you believe? Do you believe? Do you believe? आज या सक्रमेंतांत असलो जेजू तुका गुण करूंक शकता तूं पत्यतायगी. Yes or no? Yes or no? पत्यतायगी. उस्सारा भावात. जेजू या सक्रमेंतांतावन तुजेर नजर घालता आसा. Do you believe he can touch Yes. you right now? Yes. तर जेजूक तुझे काळीज अर्दे नाका, संपूर्ण तरान दे. Give him completely. आज तुझ्या जिवितांत तुझ्या कामांनी बिझी जालाय. जेजूक वेळ काय आसा. तुझ्या कष्टा वेळार ह्यो जेजू नेगी तुका आदार दिवचो. त्या जेजूक तुजी जिणी समर्पण दी. त्या सक्रमेंतांत तावन उजवाड तुझ्या जिविताचेर फांगते आसा. फांकोर आसा. थोडो वेळ कोणाक तुमकां टेस्टमनी दिवंक आसा जाल्यार तुमचो माईक अनम्यूट करा आनी तुमची टेस्टमनी दिया. तुमचो माईक अनम्यूट करा आनी तुमची टेस्टमनी दिया. आनी कोण तुमी युट्यूबाचेर आसात खंयची टेस्टमनी दिवंक आसा युट्यूबार चार्टर तुमी बरोवन घाला. आमी अनाउन्स करतले. कित्याक सभारांक जेजू पडला. सभारांक जेजू स्पर्श करस आसा. माईक अनम्यूट कर. टेस्टमनी दिया.
कोणाक ह्या घडी टेस्टमनी दिवंक जायना जाल्यार तुमची टेस्टमनी धाडिया 9900332411 ह्या नंबराचेर तुमची टेस्टमनी धाडिया. रेकॉर्ड करणी जायत या टाईप करणी जायत. जुलियन मस्केरेनस सोम्याक अर्घ दिता. थ्रोट पेन जावन सुडका मेळ्ळ्या पासून सोम्यान एका गूण केल्ल्या पासून काळजान जावन अर्घ दिता. अर्घा तुका जेसू, अपराध तुका जेसू, महिमा तुका जेसू. लूक 17:13 दाद खोडकार जेजूक उलोवंक म्हणाले, जेजू मेस्त्री आमची काकूळ कर. आमी सगळे दिमेर पडया, दोनी हात वयर उबारया. ताका ताणी उलो मारलेस जेजू थंयसर रावलो. जेजून तांच्या उल्याक कान दिलो. आज जेजू मेस्त्री आमची काकूळ कर म्हणून आमचे समस्ये त्या सोम्याक सांगतना जेजू वगोस शिदा मुखार वसना. जेजू आमच्या उल्याकी कान दिता. आमच्या दोनी हात वयर उबारया. सगळ्यो आमच्या गरजो घडी बोर त्या सोम्याच्या सक्रामेंतात असलेल्या जेजूच्या हातान समर्पण दिवया. समर्पण दिया. सायलेंटली जेजूक समर्पण दिया. आता आमची कितल्या जणांची पिटिशन आहे ना, त्या हर एका पिटिशनाक हांव हांगा जावन जेजूक समर्पण दिता. सगळे सांगता म्हणून व्हडल्या तळ्यान जेजू मेस्त्री आमची काकूळ कर म्हणून घट्ट तळ्यान आम्ही भोवमान सांगया. आमच्या मायकान म्यूट करया. घट्ट तळ्यान म्हणया जेजू मेस्त्री आमची काकूळ कर म्हणून 10 पटी घट्ट तळ्यान आम्ही भोव मारया. जेजू मेस्त्री आमची काकूळ कर. आमची काकूळ कर. आमची काकूळ कर. आमची काकूळ कर. मेस्त्री आमची काकूळ कर. आमची काकूळ मेस्त्री कर. काकूळ कर. मेस्त्री आमची जेजू काकूळ मेस्त्री कर. काकूळ कर. आमची काकूळ कर. आमची मेस्त्री आमची काकूळ जेजू मेस्त्री आमची काकूळ आमची कर. काकूळ कर. जेजू मेस्त्री जेजू आमची मेस्त्री काकूळ आमची कर. काकूळ जेजू कर. मेस्त्री आमची मेस्त्री आमची काकूळ हालेलुया कर. हालेलुया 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 हर एकल्याच्या उल्या कान दिताय. सोम्यान जेजू हर एकल्याचे कष्ट तुका कळीत आसात. तुवें तुझ्या परजेन हे जे ताण तावन रडले तुवें आयकले. तांची दुकान तुवें पळयले. तांचे दुकान मैसेक धाडले. या जेजू या सक्रामेंतांत रूप तू हजर आसाय सोम्या. जेजू या घडये कितले जाणा हजर आसात. हे मागणे आयकून आसात. हे मागणे पळोवन आसात.
कितली जण सोम्यान जेजू माझ्या उपरांत या युट्यूब चर्च जाऊन मागण्यात सोम्यान जेजू दैविक शब्द तू जाऊन असाय दैविक उत्तर तू जाऊन असाय तुझे उत्तर सदाच बाळतात असले तुझं जीव असत असले ते उत्तर आज या लैन रचल्या हर एकला स्पर्श करू दे तुझे उत्तर हर एकला गोड कर दे त्यांच्या जीवितातले समस्या परिहार करू दे एक अडचण येतात अडचण येतात सुटकाला पावदी भुरग्यांच्या देण्याला पावदी पीसीओडी समस्या सुटकाला पावदी कॅन्सर कडे सुटका मिळवदी आज मानसिक किडे सुटका मिळवदी आज कितने कंचे काम अडचण राहतात त्या अडचणी तावन त्यांना सुटका मिळवदी सगळ्यां जेजू हर एकल्या तुझ्या भुरग्या या लेनरला हर एकल्या तुझ्या भुरग्या तुझे आशीर्वाद मिळवदी हर एक पिढ्याचा सुटका मिळवदी स्लीपिंग डिसऑर्डरचा सुटका मिळवदी कितले जण आज जाऊन करो आज डिप्रेशन रसत तांका तू आपड जेजू ब्लीडिंग समस्या सुटका दी जेजू सुटका दी जेजू कितली भुरगी त्यांच्या रिझल्ट पासून राखून बरे मार्क्स तांका येऊन दे जेजू बरे मार्क्स तांका येऊन दे जेजू सोम्यान जेजू कितले जण ऋणार असतात ऋणात सुटका मिळतात ना जेजू तू इतलं आधार झाला जेजू आज या ऋणात सुटकाला पाहिजे जेजू सुटकाला पाहिजे जेजू आधार जेजू तू एकलो समजादार जेजू सोम्या एक भुरगे हॉस्पिटल तसा 3 तारीख येतात सोम्या जेजू स्पर्श कर कम्प्लिटली त्या आवयच्या वाचले त्या आवयच्या हुसक्यार आज त्या भुरग्याक दवर जेजू आज त्या भुरगे कम्प्लिटली गुड जाऊन त्या आवयच्या हुसक्यार जेजू भुरग्याक पानो देव ते त्या आवयक दी जेजू आज प्रेम करता जेजू कित्याक जे किते आम्ही मागण्यान मागला ते तुवें दिता म्हणून सांगलाय विश्वास सांगलाय पातयेवंक सांगलाय तुम्ही पातयेता जेजू पातयेता आज कितले जण याले विजा नासतना आसात आज तुमच्या कुटुंबाची विजा नासतना आसात सोम्यान जेजू आणि कितें करचे तांकां कळीत ना जेजू आज तांकां स्पर्श कर आशीर्वादित कर जेजू तुझ्या पवित्र आणि प्रभू नावात मागता आमेन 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 थँक यू जीसस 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 तकली आमची बघाव्या सक्रमेंतात असलेल्या जेजूचे आशीर्वाद जेजू तो जाऊन असा आहे ते शिडी जुआम बाप्तिस्तान सगळे वळया ही ते देवाचे शेळे संसाराचे पाप करतात वळया ही ती शेळी देवाची शेळी संसाराचे पाप करतात मुझे सगळे भार घेतात मुझ्या फातकाचे फरीक पोट दितात मका नव्यान रचतात आपल्या रक्तान मका धुवून नितळ करतात मुझ्या आत्म्याक नवे बोल देतात O sacrament most holy, O sacrament divine, O sacrament all most praise holy, and O all sacrament thanksgiving most be all every praise moment and all thine. thanksgiving O be every sacrament moment thine. most O holy, O sacrament most holy, sacrament O divine, sacrament all divine, praise all and all praise and all thanksgiving thanksgiving be every be moment every thine. moment thine. O sacrament O most sacrament most O holy, O sacrament sacrament divine, divine, all praise all and all thanksgiving, thanksgiving all be thanksgiving be every every moment moment. thine. Praise the Lord. Praise the Lord. Praise the हर Lord. गान तुका सुम्या जेजू
Arkan tuka somia Oglap tuka Jesu. somia Jesu. Oglap tuka somia Mahima Jesu. tuka somia Jesu. Mahima tuka Aradhan somia tuka Jesu. somia Jesu. Aradan tuka somia Jesu. Bogaceno. त्या सौम्या जेजू ख्रिस्तक जाऊन सर्व महिमा, सर्व होगळा, सर्व स्तुती ससनाच्या ससनात. आमेन. Amen. मोगाचनो तुमका कितल्या जणांक सौम्यान स्पर्श केला. यास आजच्या दिवसाच्या आराधना वेळारच कितल्या जणांक सौम्याना पडला. मोगाचनो तुमची टेस्टमनी दिवंक पार्टी करिनाका. या तर तुम्ही व्हॉइस रेकॉर्ड करून धाडा, नांतर तुमची टेस्टमनी टाईप करून धाडा. आम्ही अनाउन्स करतल्या कित्याक तुमच्या टेस्टमनीद्वारे आणि चड लोक सोम्यात येता आणि चड लोकांतय भवार्थूप जाता. एक टेस्टमनी आयकतानाच गुण जातात कितलेशे जाणां. त्या देखून तुमची टेस्टमनी धाडूंक डिले करनाकात. तशेंच फाल्यां सकाळींच्या मागण्या उपरांत ब्रदर फ्रांसिस लोबोसो टॉक आसा. इंडियाचो टायम 10:30 वरांक, कुवेटचो टायम 8 वरांक, दुबयचो टायम 9 वरांक युट्यूबाचेर. पवित्र आत्म्याच्या सत्याविशान ऐका आणि हेरांक तुम्ही सांगा. जी कोण तुम्ही युट्यूबाचेर जॉईन जाल्यार तुम्ही आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा. तशेंच हेरांक सांगता हे चॅनलाचे लिंक तुम्ही शेअर करा. तशेंच हर एका दिसा आमची इंटरसेशन आसा. इंडियाचो टायम 10 तावन 11 वरां राती, कुवेटचो टायम 7:30 तावन 8:30, दुबयचो टायम 8:30 तावन 9:30. विशेष रान तुम्ही जॉईन जाया आणि हेरांकी सांगा. आम्ही सांगता म्हणून मागया. देव तुमकां हर एकल्या आयचो दीस आशिर्वादान बेस्ट सावन आनी कृपेन बरो दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord, brother. Thank you, brother.